नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। तिलारी धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग, शिक्षण मंत्र्यांचा रोख कुणावर आणि नितेश राणे रेल्वे अधिकाऱ्यांवर भडकले। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। आज रत्नागिरी शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नगरपालिकेला प्रशासनाला इशारा देण्याकरता आजचा हा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता। गेल्या जवळजवळ महिन्याभरामध्ये रत्नागिरी शहरातल्या रस्त्यांची दुर्दशा झालेली आहे। खरं तर जवळजवळ 2-3 वेळेला ही सगळी कामं तयार झालेली होती। कॉन्क्रिटीकरण झालं होतं, डांबरीकरण झालं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये अजून अर्धा पाऊससुद्धा झालेला नाही आणि अशा वेळेला या ठिकाणी रस्त्यांची दर्जा घसरलेला आहे आणि त्यामुळे नागरिकांना विशेष करून 2 व्हीलर किंवा जे पादचारी आहेत त्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय आणि त्यामुळं हे रस्ते जे खराब झालेले आहेत या खराब रस्त्याच्या कामाची खरं तर चौकशी होणं क्वालिटी कंट्रोलच्या दृष्टीनं अत्यंत आवश्यक आहे। ती मागणी या निमित्तानं भारतीय जनता पार्टी रत्नागिरी शहराच्या वतीनं आम्ही करतोय। त्याचबरोबर 10 दिवसाचा अल्टिमेटम आम्ही इथं मुख्याधिकाऱ्यांना दिलेला आहे की सर्व मुख्य रस्ते आणि जे उपरस्ते आहेत किंवा ज्या गल्ल्या आहेत ज्याच्यापासून वाहतूक नेहमी साधारणपणे चालू असते 2 व्हीलर 4 व्हीलर किंवा पादचारी, ते सगळे रस्ते तात्काळ ह्या 10 दिवसामध्ये त्याचं पॅचअप किंवा दुरुस्ती ही करणं आवश्यक आहे आणि न झाल्यास भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या स्वतःच्या खर्चानं या रत्नागिरीतले हे जे रस्त्यांची दुरुस्ती आहे ती करण्याचं या ठिकाणी या निमित्तानं आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलेलं आहे। त्या व्यतिरिक्त डेंग्यूचा मोठ्या प्रमाणात आणि मलेरियाचा फैलाव या ठिकाणी झाला आहे। गेल्या वर्षभरामध्ये अत्यंत दयनीय अशा प्रकारची आरोग्याची व्यवस्था झाली। सिव्हिल सर्वसाधारण रुग्णालयामध्ये त्याचे डॉक्टर्स नाही आहेत आणि शहराचा सगळा लोड शहराचं स्वतःचं हॉस्पिटल असल्यामुळं हा जिल्हा सर्वसाधारण रुग्णावर येतोय आणि त्यामुळे त्या ठिकाणी डॉक्टर्स नाही आहेत, अन्य त्या ठिकाणी लागणारे कर्मचारी नसल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पेशंटना शिफ्ट करावं लागते डेंग्यूच्या आणि मलेरियाच्या। त्यामुळे त्याची जी प्रतिबंधात्मक उपाययोजना करणं आवश्यक होतं, फवारणी करणं असेल किंवा अन्य काही ज्या गोष्टी आहेत की डेंग्यूचा डास निर्माणच होता कामा नये आणि तो जो झाला तर त्याच्या ज्या आळ्या आहेत त्याच्यावरती फवारणी करणं गरजेचे आहे। पण तो अक्षम्य दुर्लक्ष या ठिकाणी नगरपालिकेच्या आरोग्य विभागानं केलेलं आहे आणि त्यामुळे समस्त रत्नागिरीकरांना दुर्दैवानं ही सगळी झळ त्या ठिकाणी आज सोसावी लागत आहे। म्हणून आमचे शहराचे अध्यक्ष राजन फाळके, माजी नगराध्यक्ष सन्मान्य महेंद्र मयेकर, या सगळ्यांनी नगराध्यक्ष राजू तोडणकर, नगरसेवक राजू तोडणकर, सगळेच लोकप्रतिनिधी आजी माजी भाजपचे पदाधिकारी यांनी आपापल्या वॉर्डमधील ही जी आरोग्याच्या संदर्भातली जी दैनावस्था आहे, नगरपालिकेचं दुर्लक्ष आहे त्याच्यावर सुद्धा या ठिकाणी लक्ष वेधलेलं आहे आणि आम्ही 10 दिवसाचा या ठिकाणी अल्टिमेटम दिला आहे की 10 दिवसामध्ये जर खड्डे नाही बुजवले तर त्या संदर्भात भारतीय जनता पार्टी या ठिकाणी ती व्यवस्था करेल। त्या व्यतिरिक्त 64 कोटी रुपये 2016 सालामध्ये मंजूर करून आणलेल्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी महाराष्ट्रामधल्या एकमेव या नगरपालिकेला राज्यस्तरीय नगरोत्थान म्हणून 64 कोटी रुपये 24/7 या योजनेकरता दिली होती। महेंद्र मयेकर तेव्हा नगराध्यक्ष होते, अशोकराव मयेकर माजी नगराध्यक्ष, मिलिंद कीर माजी नगराध्यक्ष यांनी त्या योजनेचा निर्माणाकरता चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केले होते आणि त्यामुळं ती योजना सुद्धा दुर्दैवानं आज पूर्ण होऊ शकलेली नाही आहे। त्या संदर्भात सुद्धा आम्ही विचारणा केलेली आहे की कुठल्याही डिसेंबरपर्यंत या ठिकाणी 24/7 जी पाणी योजना देवेंद्र फडणवीस साहेबांनी 64 कोटी रुपये देऊन मंजूर करून आणली त्या योजनेला यांच्या हलगर्जीपणामुळं जवळजवळ 90 ते 100 कोटी रुपयापर्यंत आज खर्च केलेला आहे आणि हा खर्च भुर्दंड आहे प्रशासनाला। कारण 16 सालामध्ये योजना सुरू झाली ती 2 वर्षाची योजना पूर्ण होणं गरजेचे आहे। त्याच्याकरता कोरोनाचा कोविडचा काही कारण करण्याची आवश्यकता नव्हती, परंतु या ठिकाणी पूर्णपणाने अकार्यक्षमता रत्नागिरीच्या नगरपालिकेची आणि तत्कालीन जे रत्नागिरी नगर परिषदेचे नगरसेवक किंवा नगराध्यक्ष जे सत्ताधारी होते यांचा हलगर्जीपणा याच्यामध्ये झालेला आहे। त्यामुळे तोही अल्टिमेटम आम्ही तिसरा दिला आहे की डिसेंबरच्या आत 24/7 पाण्याची योजना दिली पाहिजे आणि या व्यतिरिक्त मी रत्नागिरी वासियांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आश्वस्त करू इच्छितो की आगामी काळामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत। आमच्याकडे रत्नागिरी नगरपालिकेच्या विकासाचा रोडमॅप भारतीय जनता पार्टी म्हणून त्याची ब्लूप्रिंट आम्ही बनवलेली आहे, योग्य वेळेला ती लोकांसमोर देऊ आणि त्यामुळे पुढच्या नगरपालिकेतली सत्ता 2 तृतीय बहुमताची ही भारतीय जनता पार्टीला द्यावी। आज जे 4-5 महिने आहेत
याच्यामध्ये पॅचअप करणे ह्या दुर्बी फक्त गोष्टी करता येतील, परंतु दूरगामी अशा प्रकारचं ह्या ठिकाणी शहर आहे स्वच्छ आणि सुंदर एक विकसित रत्नागिरी जी आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना अपेक्षित आहे, त्या दृष्टीनं आम्ही काम करतोय. प्रत्येक वॉर्डमध्ये त्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे आणि चांगल्या प्रकारची विकसित रत्नागिरी आम्ही करणार आहोत. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे कोण यापूर्वीचे राज्यकर्ते या ठिकाणी होते त्यांना घरचा रस्ता रत्नागिरीच्या नागरिकांनी दाखवणं आवश्यक आहे. कधी कधी नागरिक असं विचारतात की भारतीय जनता पार्टी काय करत होती, तर माझं नागरिकांना विनंती आहे की जे सत्ताधारी लोकांनी हा सगळा रत्नागिरी नगरपालिकेचा कारभार बिघडवलाय त्यांना एकदा शिक्षा करणं गरजेचं आहे. आणि भारतीय जनता पार्टी पर्याय म्हणून या रत्नागिरी नगरपालिकेमध्ये सर्व नगरसेवकांचे उमेदवार नगराध्यक्ष करून एक चांगल्या प्रकारे आदर्शाचा प्रकारचं शहर घडवण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी आदरणीय राजेश सावंत आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, यांनी सुद्धा या ठिकाणी नगरपालिकेला वारंवार निवेदनं दिलेली आहेत. भारतीय जनता पार्टीचं हे शांततापूर्ण अजूनपर्यंत सगळं या ठिकाणचं आम्ही प्रतिनिधित्व केलेलं होतं, पण यापुढं आक्रमकपणानं भारतीय जनता पार्टी या ठिकाणी भूमिका घेईल असं या निमित्तानं मी सांगतोय. आणि रत्नागिरीच्या शहराच्या नागरिकांकरता अनेक लोकांना या ठिकाणी अपघात झालेत आणि त्यांना त्या ठिकाणी काही खर्च सुद्धा आलेला आहे. मी तर असं म्हणेन नगरपालिकेनं हा खर्च भरून दिला पाहिजे, कारण नगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळं ठेकेदारांच्या निष्काळजीपणामुळं या ठिकाणी सामान्य नागरिकांना जो त्रास झाला आहे, आरोग्याचे नवीन नवीन प्रश्न या डेंग्यूसाठी असेल किंवा अपघातामुळे असतील, टू व्हीलरच्या खराब रस्ते असल्यामुळं त्याचे सगळं दायित्व रत्नागिरी नगरपालिकेनं आणि हे खराब रस्ते करणाऱ्या ठेकेदारांनी घ्यावं अशी पण या निमित्तानं आम्ही मागणी करतो. ब्राह्मणेमध्ये खेड शहर काँग्रेस पार्टीच्या वतीने आज गेले 15 दिवस आज खेड शहरामध्ये पुराचं पाणी या ठिकाणी पूर परिस्थिती जोरात निर्माण झालेली होती. अशा परिस्थितीमध्ये माणूस पाण्यामधनं जात असतो तर त्याला जखम वगैरे झाली असेल किंवा कोणत्याही प्रकारचं जर काटा म्हणा किंवा कास वगैरे असे जर लागले असतील तर त्यासाठी आज या ठिकाणी खेड शहर काँग्रेस पार्टीच्या वतीने त्या ठिकाणी डॉक्टर ज्युले मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे मित्र किरणजी या ठिकाणी उपस्थित आहेत, नवनिर्वाचित आमच्या डॉक्टर आहेत, अजून त्यांना अधिकार नाही पण ते आमच्या मुजावर मॅडम या ठिकाणी आलेले आहेत. तर या ठिकाणी आम्ही टीटीचं इंजेक्शन या ठिकाणी देतोय. आपल्या देवगड तालुक्यामध्ये याची 100% अंमलबजावणी व्हावी हा माझा हेतू आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जो काही फायनल जी यादी येईल, जी काही फायनल यादी हे लोक निश्चित करतील, त्याच्यामध्ये जे 1 क्रमांकाचं जे गाव असेल ज्यांनी सर्वात जास्त फॉर्म भरले असतील आणि सबमिट करतील त्या पहिल्या क्रमांकाच्या गावाला मी माझ्या वतीने 25 लाखाची विकास निधी देईल. त्याचबरोबर दुसऱ्या क्रमांकाचं जे गाव असेल त्याला मी 15 लाखाची विकास निधी देईल आणि तिसऱ्या क्रमांकाचे गाव असेल त्याला माझ्या वतीने 10 लाखाची विकास निधी देईल. आता आपण सगळेजण हे मी का करतोय, कारण का आपल्याला आपल्या आपल्या गावातल्या ज्या भगिनी आहेत त्यांच्यापर्यंत ही योजना व्यवस्थित पद्धतीने पोहोचवायची आहे आणि त्याबरोबर गावाचाही विकास करायचा आहे. म्हणून त्या दृष्टिकोनातून अशा आपल्याला प्रोत्साहन देण्यासाठी, आपल्याला अजून मदत करण्यासाठी मी अशा पद्धतीचे म्हणजे घोषणा केलेली आहे. माझी अपेक्षा आहे आपण जास्तीत जास्त ही लाडकी योजना, लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची आहे ती लोकांपर्यंत, भगिनींपर्यंत पोहोचवावं.
माझ्याबरोबर बसलेले जे अधिकारी आहेत ते आपल्या संपर्कात असतील. मीही अजून 15 दिवसानंतर परतही अशी बैठक घेणार आहे, जेणेकरून आता घेतलेले निर्णय, आता आपण दिलेली माहिती, उदाहरण इथे ई सेवा केंद्र नाही आहे त्याच्याबद्दल मला कारवाई करायची आहे. अन्य गोष्टीचा जो बदल आपण मागितलेला आहे कदाचित तोपर्यंत एडिट बटन चालू होईल, आपल्या वेबसाईटवर अजून काय त्याच्यामध्ये बदल होतील, अपडेट होईल, सगळ्या गोष्टी होतील. म्हणून आपण फार बारकाईने, माझी अपेक्षा आहे राज्य सरकार किंवा मुख्यमंत्री आणि यांनी जेव्हा राज्याचा आढावा घेतील आणि ही योजना कुठल्या मतदारसंघामध्ये, कुठल्या तालुक्यामध्ये अतिशय 100% अंमलबजावणी झालेली आहे, व्यवस्थित तिथे अंमलबजावणी झाली, ती जी नावं घेतील त्याच्यामध्ये मला माझा देवगड तालुका हवा आहे. म्हणून माझा हा सगळा प्रयत्न आहे. म्हणून आपण सरपंच म्हणून, प्रतिनिधी म्हणून, राजकीय कार्यकर्ते म्हणून इथे जे सरपंच आले नसतील, आपले सहकारी आहेत, त्यांच्यापर्यंत ही माझी माहिती पोहोचवा आणि ही योजना आपल्या देवगड तालुक्यातल्या सगळ्या भगिनींपर्यंत पोहोचली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण काम करा. त्यासाठी दाखला देण्यासाठी आपण इथे कॅम्प घेऊ शकतो का, ते येणाऱ्या दिवसामध्ये आपण आपल्या माध्यमातून राबवू, जेणेकरून तुम्हाला अजून मदत होईल आणि त्या दृष्टिकोनातून ही योजना पण व्यवस्थित पद्धतीने राबवलं जाईल. म्हणून हा आमच्या सगळ्यांचा एक छोटासा प्रयत्न आहे. माझी अपेक्षा आहे की ही योजना जी राज्य सरकारच्या माध्यमातून कानकोपऱ्यात आपल्याला पोहोचवायची आहे, त्यामध्ये आपल्या सगळ्यांचं सहकार्य आणि मदत, आणि आपण आपल्याही गावामध्ये जेव्हा तुम्ही सरपंच म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून काम कराल, तुम्हालाही अभिमान वाटेल की मी माझ्या गावातल्या एवढ्या माता भगिनींना, एवढ्या संख्येने माता भगिनींना मदत मिळवून दिलेली आहे. हे अभिमान मानण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून ह्या गोष्टी, ह्या सगळ्या बाबतीमध्ये अजून 15 दिवसानंतर आपण परत एकदा भेटू. परत एकदा संबंधित अधिकाऱ्यांनी माझ्या सूचनेनुसार आमचे प्रांत कंट्रोलीतून आलेले आहेत आणि अन्य संबंधित अधिकाऱ्यांनी जे आम्हाला सहकार्य केलं, माहिती दिली, प्रश्नांची उत्तरं दिली, त्याचबरोबर आपण सगळेजण जे देवगडच्या कानकोपऱ्यातून इथे आलेला आहात, आमचे पत्रकार मित्र जे इथे घडलेली घटना, प्रत्येक गोष्टी जे जनतेपर्यंत पोहोचवतील, ही योजना अजून प्रभावी अंमलबजावणी करण्यामध्ये त्यांचाही मोठा हातभार लागेल असा माझा विश्वास आहे. म्हणून आपल्या सगळ्यांचे मनापासून मी आभार मानतो. त्यांनी रस्ता केला आहे त्या संदर्भात जरा माहिती पाहिजे, म्हणजे वस्तू पूर्ण वाहूनच गेला. माझी अशी माहिती आहे की त्यावेळी रस्त्याचं पुष्कळ यांचं म्हणण्यासाठी पावसाने गेला मुळात आहेत, म्हणजे दसऱ्याचा भाग आहे, मुळात केली काही ठिकाणी सौर पाहिजे होती, पाठी असतात नाही बाईक कोणत्या दुसरं कोण नाही तो काय मंजूर आहे का रस्ता? मला ते डिटेल माहिती मग विचारते ना मी त्यांना. तो रस्ता मंजूर नाही, ते काम निवडून तुझे तोंडावर केलं होतं ॲडव्हान्समध्ये. आमची काहीतरी माहिती घेऊया, आमची पण माहिती की तो रस्ता मंजूर नाही, त्या कॉन्ट्रॅक्टरचं बिल अदा करण्याची आमची मागणी म्हणजे आम्ही थोडीच देतो, पाहिजे देखील देऊ. चालेल, बघते मी रस्त्याचं काय काम त्याच्यानुसार. जवळ माझ्याकडून तर अजून काही कुठल्याच्यावर सेव झाली नाही, मला माहिती आहे जवळ काहीवर असं दिसत नाही केली दिसेल, तरी पण असेल तर बघते मी, अजून चेक करते काय म्हटलं. हां बिल अदा करू नका, तुम्ही जरा भेट दिला तर बरं होईल. भेट देतेच. हां बघा आमचं म्हणणं का तुम्ही बिल अदा करू नका, पहिले एक तरी ॲडव्हान्स काम झालं आहे त्याचं काय, म्हणून त्यावेळी अधिकारी तिथे उभा नव्हता काम करते. आता मुळात त्यांनी काय काम केलं, कुठची घडी वापरली, कुठचे लेबर केले का घरी झाली, ते मुळात ना तो भाग जाणारच होता. मी त्यावेळी स्वतः फोनवर पाटील साहेबांशी बोललो की जरा लक्ष ठेवा म्हणून. तर पाटील साहेब त्यावेळी म्हणणं असं आलं की तो मंजूर नाही, तुम्ही काय ॲडव्हान्स नाही, काय लक्ष द्यायचं ते ॲडव्हान्स समजावलं. ठीक आहे, बघून घेतो. काय होतं, तुम्ही डिपार्टमेंट म्हणून तुम्ही पण तुमची जबाबदारी घ्या, ते तुम्ही असं पाठीशी घालू नका, म्हणजे तुम्ही बिल काढून द्या असं. ते काय होतं, हे कॉन्ट्रॅक्टर असं निवडणुकीत तुम्हाला कुठल्या राजकीय पक्षी कोणी झाला अशी कामं चुकीची वाटतात, म्हणजे याच्या बाहेर आणि करा, लोकांची सेवेत ती करा, चुकीची आम्ही करायची सहकार्य घेऊ, पण ते प्रॉपर झालं पाहिजे. अशी आमची बाजू. तुम्ही त्यावेळी आमच्या फोनवर जरी रिस्पॉन्स दिला असता ना, आज आम्ही या ठिकाणी आलो नसतो. तुम्ही कुठेतरी आम्हाला कोणत्यानंतर तुम्ही आम्हाला जर किंमत देत नसाल तर मग आधी तुम्ही ते बिलं थांबू असते कॉन्ट्रॅक्ट. ठीक आहे, बघून घेता.
वीजचं सोडा पुन्हा जे मंजूर झाला रस्ता त्यातले पुढचं काम करून द्यायचं. पावसापूर्वी आता मॅडम असं आहे की तिथे म्हणजे त्या वाढीत जायला रस्ता घ्यावे ते 100-150 वस्तीची ती वस्ती आहे तिकडे जायला सुद्धा रस्ता नाही. तर त्या दुसऱ्या साईडमध्ये पूल आहे ती पूलही कोसळलं आहे आणि इकडून जायचं म्हटलं तर रिक्षा कटोकट रिक्षा जाते. भविष्यात कधी धोका आहे गणपतीच्या चतुर्थी गणपती तिकडे कसे आणायचे न्यायचे हा मोठा विषय. बघूया ना तुला विजिट पण करते. हां चालेल. त्यात पाणी गेलं ते खाली घास नाही बघा चुकीची माहिती बोलतो सर. तुम्ही जाऊन ते रस्ते घेताय म्हणजे तुम्ही एकचं काम ते ॲडव्हान्स केला तुम्ही रस्ते केलात ना. आम्ही नाही गेलो तुम्ही बोलात ना दुसरी म्हणून आम्ही पाठवलं काम आम्ही ॲडव्हान्स केलं नाही. ॲडव्हान्स नाही केलात ना हा शब्द महत्वाचा आहे मला लक्षात घ्या. काम ॲडव्हान्स झालं नाही आम्हाला तेच आमचं म्हणणं आहे की ॲडव्हान्स काम झालं नाही म्हणतायला हेच महत्वाचं आहे. ठीक आहे आमचं तसंच म्हणणं आहे की तुमचं आता नोकरी होत असं तुमचा पुढचा करू काय बाजूची डेगा आहे ना ती डेगा ढासळली आहे त्याची काम त्यांनी बडी करून डांबरीकरणाचं केलं. बरं एखाद पुढच्यात काय ते बोला इतकं म्हणताय तुम्ही काम केलं काय म्हणताय ते सगळं व्यवस्थित हे करून तेच सांगते तुम्हाला माहिती घेते आणि हां त्या कामात समजा त्याचं बिल काढायचं नाही बिल अजून बिल कसं काढलेलंच नाही खर्चच झालेलं नाही. त्याचं काय खर्च झाला भविष्यात मंजूर झाला म्हणताय आणि बरोबर निघायची हो मग त्याच्यावर बरोबर सेंटर लागेल पुन्हा ते काम तुम्ही दुसरं करा पुढे करून घेणार होतो ना. हां पूर्ण दुसरं पुढे ते नको करू आता आणि ते सायन्सचं ते दुसऱ्या देतो का ते सायन्सचे संरक्षण काय झालं कामाचा काय प्रश्न नाही ढासळण्याचा विषय वेगळा आहे. कामामुळे ढासळलेलं नाही किंवा काय विषय झालेला नाही साहेब ती डेगा ढासळली. ठीक आहे आपण या प्रकरणात तुम्ही आधार केला नाही ना नाही आधार केला आम्ही ते करून घेतो. ठीक आहे पण तुम्ही आपलं फोन केलं ठेवलं फोनवर बोलणं झालं फोन केलं ते काम सुरू असतील जर तुम्ही आपण उभे राहा तुम्ही काय ते करा. नाही तुम्ही मला वर्क ऑर्डर झाली का विचारा तुम्ही काम सुरू आहे तुम्हाला काय फोन केला तुमचं तिकडे मावशी उभंच नव्हता आणि त्याने काय काय केलं म्हणजे तुम्ही काय इथे बसून विस्तार बनवणार तिथे बसून आम्ही माप घेऊन विषय बनवली इथे बसून नाही ठीक आहे म्हणजे चुकीचं माहिती आहे तुम्हाला. नाही माहिती नाही सांगतो तुम्हाला माहिती चुकीची काय तुम्ही इथं काम ते झालंच आहे बोला आम्ही जाऊन माप घेऊन तुम्ही काय बोला त्यावेळी काम चालू आहे म्हणजे काम चालू असेल तुमची जबाबदारी होती तिथे उभं करून घ्यायची मग तुम्ही काय तिथे उभं राहता तुमचं कोणत्या विषय काय वर्क ऑर्डर झाली नाही ना त्याची. व्यवस्थित करून घ्यायचं. हां ठीक आहे म्हणजे ते तुमचं म्हणणं आहे ना काम व्यवस्थित व्हायला पाहिजे ते होईल. पुढचं करा ते काम सुरू करायचं आणि त्याची काय मोठी गोष्ट म्हणजे काय नाही करा विषय बाकी काम करू शकतो. आता नुकतीच आम्ही या ठिकाणी देवगड पंचायत समितीच्या व्हिडिओ सन्माननीय यादव मॅडमची भेट घेतली की देऊ आता जो काही 8 दिवस तालुक्यात जिल्ह्यात जो काही मुसळधार पाऊस होतो आणि त्या संदर्भात जे जिल्हा परिषदच्या अधिकारात येणारे रस्ते तालुक्यातील जे काही वाहून गेले आहेत त्यांची डागडुजी 2 महिन्यावर गणेश चतुर्थीचा सण आला आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांची भेट घेऊन की 2 महिन्यात ते काही रस्ते वाहून गेलेत ते गणेश चतुर्थीपूर्वी दुरुस्त करा जेणेकरून आपल्या कोकणातील जनतेला त्याचा कोणता त्रास होणार नाही. आणि अशी चर्चा करत असताना किंजवडे गावातील एक रस्ता या निवडणुकीच्या तोंडावर झाला आणि तो रस्ता वाहून गेला आणि त्या संदर्भात चर्चा करत असताना धक्कादायक माहिती संबंधितांकडून आली की त्या रस्त्याची वर्क ऑर्डर नाही आहे. नाही वर्क ऑर्डर नसताना ज्यावेळी रस्त्याचं काम सुरू होतं त्यावेळी त्यांच्या डिपार्टमेंटचा माणूसही तिथे उपस्थित नव्हता आणि ही खरोखरच धक्कादायक माहिती आहे. त्यानंतर आम्ही संबंधित व्हिडिओ मॅडमला सांगितलं की अशी जर कामं होत असतील तर तुम्ही जातीनिशी लक्ष घालून त्या कामाची पुरेपूर माहिती घेऊन आम्हाला द्या. तर अशी जर कामं होत असतील तर खरोखरच धक्कादायक आहे कारण जर वर्क ऑर्डरशिवाय जर काम होत असतील आणि तिथं वाहून जात असतील तर याला जबाबदार कोण. आणि आमची मागणी आहे जर ते काम तुमच्या डिपार्टमेंटला माहिती नसेल तर त्या कामावर भविष्यात त्या कामाचं बिल अदा करण्यात येऊ नये एवढी आम्ही त्यांना या ठिकाणी विनंती केलेली आहे. दोन्ही विषयात रिक्षा स्टँडची तयारी उभारी करायला लावतो. हो का आमचा आरटीओ रिक्षावाले पण सगळे सीटरवाले आता सगळे व्यवस्थित रागेत उभे करून त्यांना आणि मस्तपैकी त्यांना त्या दिवशी उघडणं करून टाकायचं.
मी आरटीओच्या प्रमुखाला बोलतो उद्घाटनाला. मी आपला ठरवावं, फक्त भांडाभांडी नको. सर तुमच्याकडे मागणी आहे स्ट्रीट लाईट. हा सर, नाही स्ट्रीट लाईट आहेच, पण जसं कणकवलीचं रेल्वे स्टेशन बनवला त्याच्यापेक्षा भव्य दिवाणी चांगलं आम्हाला वैभवाडीचं स्टँड त्या पैशातून करायला सांगा. हे का सोडलं मला कळलं. काय मला विनंती करू नाही, पर्यटनाच्या अंतर्गत डीपीसीचे सगळे पर्यटनचे पैसे आम्हाला तालुक्यात पर्यटन म्हणून 1 रुपयाचं पण कुणाला काम नको, चालेल ना सगळ्यांना? किती एस्टिमेट किती असेल? 4 कोटी धबधबा आहे, 12 महिने पर्यटन इथे जातात. बाकीच्या कुठल्याच पर्यटन स्थळाला आम्हाला पैसे देऊ नका, सगळे पैसे या रेल्वे स्टेशन वरती घाला. चालेल ना सगळ्यांना? हे सर तुमच्या हातात आहे, डीपीसीचा निधी आहे. निधी कमी म्हणून या विकास होत नाही, रेल्वे सुधारणा होत नाही. त्यासाठी खासदारांनी, रायगडच्या खासदारांनी सूचना दिली आहे की पण मिळेल त्याचा सुशोभीकरणाचा काय प्रस्ताव देतो. आताच्या याच्यात अभी आप आपके हाथ में जो चीजें दिख रहा है, बाकी दिल्ली के लेवल पे जो चीज है, आपको ऊपर से कम्युनिकेशन हुआ तो आपको फास्ट करना पड़ेगा. 4 दिन का काम 2 दिन में आप करोगे तो जाके अपने को रिजल्ट मिलेगा. मेन तो क्या इस स्टेशन का इम्पोर्टेंस अपने को बढ़ाना है. इथे पण तिकीट विकीटचे फॅसिलिटी तिथे वाढले पाहिजे. सगळं काय कंट्रोल ते 4-5 तालुके एकत्र, जिल्हे एकत्र म्हणून करता येईल. इथला महत्व वाढवायचा आहे. निवारा शेअरबरोबर वेटिंग रूमचं पण प्रस्ताव होता. वेटिंग रूम और वो शेड 7 का आपको प्रपोजल ऊपर भेजना पड़ेगा. दोनों और वॉशरूम सातत्याने वैभववाडीच्या आमच्या रेल्वे स्टेशनबद्दल मला आणि माझ्या सहकारी लोकप्रतिनिधींना तक्रार येत होत्या. जे प्रवास करणारे जे प्रवासी आहेत, प्रवासी संघटना आहेत, इकडचे रिक्षा चालक आणि वाहन चालक या सगळ्याच्या काही महत्त्वाच्या मागण्या होत्या. आणि इकडच्या जे संबंधित रेल्वेचे अधिकारी असो किंवा संबंधित अधिकारी असो, त्यांना असं वाटलं की या रेल्वे स्टेशनचा कोण वालीत नाही. पण आता सन्मान्य खासदार राणेसाहेब इकडचे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी आवर्जून या सगळ्या गोष्टीची दखल घेण्याच्या दृष्टिकोनातून आज ही बैठक मला घ्यायला लावली. आता केंद्राचं अधिवेशन सुरू आहे. हे जे काही मागण्या आज लोकांच्या माझ्याकडे आलेल्या आहेत, त्याचबरोबर अधिकाऱ्यांकडून आम्ही काही तातडीचे जे बदल मागितलेले आहेत, या सगळ्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही पावलं उचलणार आहोत. आत्तापेक्षा वेगळी परिस्थिती रेल्वे स्टेशनची तुम्हाला निश्चित पद्धतीने येणाऱ्या दिवसामध्ये दिसेल. तात्काळ बदल कोणकोणते असतील? आता इथे रिंग रोडचा एक जो विषय आहे, त्याची अगर गरज नसेल तर त्याला काढण्याची सूचना आम्ही लोकांनी दिलेली आहे. स्कायवॉकचा विषय आहे, ज्याच्यामुळे लोकांना ट्रॅकवर कधी कधी चालण्याचा तो फार धोकादायक विषय आहे. त्याचबरोबर वेटिंग रूम आहे, शेडचा विषय आहे, पाण्याचा विषय आहे. हे जे काही बेसिक विषय प्लस रस्ता मी त्यांना विचारले आहे की जो इकडचा रेल्वे अंतर्गतला जो अप्रोच रोड आहे त्याला आम्हाला लवकरात लवकर काम करण्यासाठी परवानगी त्यांनी द्यावी, त्याच्यावर ते काम करतील. म्हणजे तातडीने सोडवण्याचे काही विषयाचे लिस्ट आम्ही बनवलेली आहे, त्याप्रमाणे आम्ही बदल करण्याची सुरुवात करणार आहे. ह्याला लॉजिकच कळत नाही. मग एसटी एका बाजूने तोटायला असतो, पण नफ्याची जे काही रूट आहे ते पण तुम्ही बंद करत असाल तर फायदा कसा होणार? 2 वर्ष झाली सर, 2दा निवेदन दिलं. ते कितींदा येतात ते पण सांगा डेपोवर. ते आता पहिल्यांदा आलाय. त्याच्यात संबंध आहे. 3 महिन्यामध्ये मग तुम्ही 90 वेळा आला पाहिजे इथे. 90 दिवस आहे 3 महिन्यावर. मला हे 2-3 बेसिक गोष्टी तुम्ही इथे बदला. त्या डीसीला साहेब घेऊन बसू इथे फेऱ्यांच्या बाबतीमध्ये ना, तर तोच उत्तरदायी आहे इथे. स्पेशली वैभववाडीसाठी इथे पाहिजे या वरांड्यामध्ये मिटिंग घेऊ, पण इथे मिटिंग घ्यायची. आणि तुम्ही या 2 गोष्टी, आता मी इथला नारळ फोडतो त्याला 10 दिवसात त्या कॉन्ट्रॅक्टरला चालू करायचं, फार लाड आहेत त्याचे सगळे, तोच घेऊन बसला इथे. आणि नंतर ह्या शेडचं जसं हे बोलतात मला काम चालू पाहिजे तिकडे इमिजिएट. शेडचं तेवढं प्रायव्हेटिंग करा. उभं कसं राहणार ते सांगा ना. उद्या तुमची फॅमिली आली तर तुम्ही कशी उभे करणार इथे? राहू शकतात का? मग 50,000 60,000 लोकसंख्या साहेब, या 10 बाय 10च्या रूम मग या जागेवर आम्ही आता सगळे आतमध्ये आलो ना, आम्ही उभे राहू नाही शकणार एवढे. तुम्ही स्वतःच्या जरा माणुसकीच्या दृष्टिकोनातून विचार करा ना. सोपं आहे, एवढं काय रॉकेट सायन्स नाहीये. चला नारायण माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस होतोय, काय शुभेच्छा द्या? त्यांना चांगलं आयुष्य आरोग्य लाभो
अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्याच्याचबरोबर बाळासाहेबांच्या विचाराबरोबर चालण्याची सुद्धा सुबुद्धी त्यांना ईश्वरांनी द्यावं ही सुद्धा मी त्यांना चांगलं आयुष्य आरोग्य लाभो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्याच्याचबरोबर बाळासाहेबांच्या विचाराबरोबर चालण्याची सुद्धा सुबुद्धी त्यांना ईश्वरांनी द्यावं ही सुद्धा मी त्यांना जी एस्टॅब्लिशमेंट आहे तिथं तुमची मॅनपॉवर निदान पावसामध्ये तरी ठेवा. मी काय असं सांगत नाही की वर्षभर ठेवा, पण पावसामध्ये ठेवा. आणि तुम्ही हे नियोजन आज केलं पाहिजे. एस साहेब बघा, हे असं मी काय गंमत म्हणून मीटिंग बोलवली नाही आहे. मग मला हे सगळं सांगायला लागेल, तुमच्यावर ॲक्शन घ्यायला लागेल. कारण तुम्ही हे मला ॲश्युरन्स दिलं होतं की तुमच्याकडे थोडीशी मॅनपॉवर आहे, पावसामध्ये अडचण होणार नाही. ते झाल्यानंतर गेला आठवडाभर लोक काय गोंधळ चालू आहे. 15 दिवस 8-15 दिवस आहे पाऊस नसताना सुद्धा तेच चाललंय ना. पाऊस थोडा कमी झाला तरी सुद्धा झालं काय. दुसरं एक सर, तर जसं कंत्राटदार आपल्याला हे ब्रेकडाऊनसाठी लागत असतात सर, कारण ते स्किल्ड असतात. तर आम्ही पेपरमध्ये पण जाहिरात दिली की जे कोणी आपल्या भागातले तयार असतील आम्ही त्याला इमिजिएट स्टँडिंग इन्स्ट्रक्शन दिलं की यांनी सुद्धा एंगेज करायचे आणि लावून द्या. पेमेंट आपण त्याला करूच. असं कोणी जरी मिळत सध्या 5च आहे आपल्याकडे. माझ्याकडे सावंतवाडीसाठी तर 5 ते 6 एजन्सी आहेत आणि टोटल सेक्शन 7 आहे. त्या एकजण काम करत नाही आहे साहेब, सुरू आहे काम सुरू आहे. म्हणजे एकाच वेळेला सगळ्या ठिकाणी कमी पडत आहे. त्यांची 8 ते 10 महिन्यात तुमचे हे किती आहेत म्हणजे 5-6 ठिकाणी सेक्शन 7 सेक्शन 7 सेक्शन आहे. 48 नाही 7 सेक्शन असले तर प्रत्येक त्या सेक्शनला ठेवा ना. आता तुम्ही 5 टीम आहे म्हणता, 2च टीम एक्स्ट्रा पाहिजे तर 7ही टीम त्या ठिकाणी स्टेशन ठेवा. त्याच्यावर एक गाडी ठेवा. मग 7 व्हेकल्स मी देतो. पण लोकांना रिझल्ट द्या ना. एवढ्या तुमची जी काय किरकोळ असतील ना, म्हणजे आपण आपत्ती व्यवस्थापनामध्ये किंवा अपग्रेडेशनमध्ये ते आता सांगा ना. म्हणजे मी कलेक्टर साहेब इथं आहे, मी पालकमंत्र्यांचा बोलतो आणि डीपीसी म्हणून जेवढे 25-30 लाख रुपये त्याला काहीच नाही आहे. पण तुम्ही ते लावणार कधी हा प्रश्न आहे ना. पाऊस सुद्धा तुम्ही सांगणार पाऊस आहे त्याच्यामुळे पोल उभं करता येत नाही असं थोडं जातं. तुम्ही जंगलातले पोल उभे करता तसे उभे करा. तुम्हाला 30 लाख रुपये देण्याची व्यवस्था करतो. सर मगाशी मी जे बोललो तोच प्रॉब्लेम आहे की एजन्सी आपल्याकडे काय होती, मेंटेनन्सला तीच आहे आणि अदर जे आपले स्कीम चालतात सध्या त्याला पण तीच एजन्सी आहे. साहेब बघा, मी तुम्हाला काय म्हणतो, असे 3-4च पॉकेट्स आहेत की ज्या ठिकाणी हा प्रॉब्लेम आहे. तर तुम्हाला सगळे मिळून 1 कोटी लागत असतील, ठिकाणी 1 कोटी रुपये तुम्हाला मागता येतील ना. तुम्हाला तर एवढे पैसे दिले 4-5 कोटी रुपये ट्रान्सफॉर्मरसाठी दिले. पुढे ट्रान्सफॉर्मर लागतच नाही. लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. तुम्हाला पैसे देऊन उपयोग काय. तुम्ही हे इमिजिएट आता ह्या मिटिंगचा रेफरन्स कसं आहे आपल्याकडे प्रस्ताव घ्या आणि रिअप्रोप्रिएशनमध्ये आता 1 कोटी रुपये द्या ना. मी आता तुम्हाला द्यायला तर तुम्ही त्याचं गणपतीच्या पूर्वी हे करा ना. असे किती ठिकाणी स्पॉट आहे. आता तर तुम्ही सांगितलं पाहिजे, सगळे डेप्युटी इंजिनियर आहेत तिथं, त्यांनी सांगावं की एवढी लाईन आहे 200 मीटरची 300 मीटर किंवा हे काय 1 किलोमीटर 2 किलोमीटर 2.5 किलोमीटर तुम्ही घ्या म्हणून आता या मीटिंगमध्ये निर्णय घेऊ आणि तो विषय संपवून टाका. तुम्हाला मोबाईल तुमच्या प्रत्येक सेक्शनला गाड्या आहेत का? सब डिव्हिजनला गाडी आहे, प्रत्येक सेक्शनला आहेत तर सांगा. पावसामध्ये गाड्या देतो तुम्ही आजच सांगा मला. कोणातरी भाड्याच्या गाड्या सांगा. या इथं उभ्या राहतात ना पाठीमागे हौदे असलेल्या गाड्या, त्या भाड्याने घ्या त्यांना महिन्याच्या बेसिसवर. 2 महिन्यासाठी त्यांना द्यायची व्यवस्था करा. तुमच्याकडे सुद्धा असतील तशा गाड्या. आतमध्ये माणसं बसली पाहिजे. अरे आता मला एक प्रश्न तर सांगा की तुम्हाला समजा सावंतवाडी तालुक्याला 4 गाड्या लागतात, उडामार्गला 4 गाड्या लागतात, 3 गाड्या लागतात. तर ते आता सांगा 4-3-7 गाड्या तुम्हाला मी ताबडतोब देण्याची व्यवस्था. लोक फास्ट जातील तरी ना. सांगा ना साहेबांना. देण्यापेक्षा मॅनपॉवर दिली ना, कॉन्ट्रॅक्टर हे वाढवलं तर गाड्या रात्री तिकडे लाईनला जातच नाहीत ना. मेन फक्त रस्त्याने गाडी जाते. आमच्या सगळ्या लाईनला गाड्या शिकवत नाही. आम्हाला मॅनपॉवर गावामध्ये गेलेलो आहे. एक तर तुम्ही लक्षात घ्या, जवळपास तरी जाल की नाही. प्रत्येक ठिकाणी रस्ते केलेले आहेत. पूर्वीच्या काळामध्ये असं होतं की रस्त्याने जोडले नव्हतं. आता प्रत्येक ठिकाणी जायला रस्ते केले. जवळच्या ह्याच्यापर्यंत तरी गाडी जाईल. पुढचं मग बसने जाणार हे जाणार त्याच्यापेक्षा गाडीने गेलं तिथून मग 100-200 किलोमीटर चालायला लागलं 500 किलोमीटर तर ते ठीक आहे.
कॉन्ट्रॅक्टरची गाडी असते, एक लाईन मध्ये एक गाडी परवडणार नाही. गाडी त्याच्यापेक्षा आपल्या माणसं असली मला परवडतं की नाही हा तुमचा प्रश्न नाही. ते नाही सर, आपल्या सोबत अति हुशारी करू नका. 25 गाड्या लागल्या, मी 25 गाड्या देतो. तुमची माणसं जाणार आहेत का स्पॉटवर? 25 गाड्यांचे पैसे मी आता तुम्हाला देतो. तुम्ही कसं करणार ते सांगा ना. उगाच काहीतरी बोलत राहायचं. आता यांनी सांगितलं तांबोळीचा प्रश्न सोडवता येईल, त्याला 25 लाख रुपये लागतील. 25 लाख रुपये ताबडतोब देतो म्हणून सांगितलं ना. तसं तुम्ही मला सांगा की तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे सुरू करायला ते सांगा. तुम्हाला समजा त्या ह्याच्या ज्या ठिकाणी फ्रिक्वेंटली पडतात तिथे ते ह्याच्या रोकेट वायर घालायचे असते, तसं सांगा. त्याला किती खर्च येतो तो सांगा. सोल्युशन तर लोकांसाठी आहे ना, माझ्या स्वतःसाठी सोल्युशन नाही. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे नेमकं सांगा ना. तुम्ही आता सांगता की कॉन्ट्रॅक्टरची गाडी असते, मग कॉन्ट्रॅक्टरची गाडी पोहोचत का नाही? आणि कॉन्ट्रॅक्टरकडे किती गाड्या आहेत? मला एसी साहेब हे आता बोलले ना, कॉन्ट्रॅक्टरकडे किती गाड्या आहेत याचा अहवाल पाहिजे, नसेल तर यांच्यावर कारवाई करा. आता मी तुम्हाला सांगतोय गाड्या देतो म्हणून, आणि हे सांगतो आपल्याकडे गाड्या आहेत म्हणून. गाड्या तर का नाही केलं? दुसरं असं आहे की तुम्हाला मी दिलं व्हेकल मल्टीपर्पज, तर मल्टीपर्पज व्हेकल इथे येतच नाही. काय उपयोग आहे तुम्हाला देऊन? एकतर ते घ्यायला तुम्ही 3 वर्ष काढली, 4 वर्ष काढली, आणि इथे येत नाही, दुसऱ्या सेक्शनला फिरत राहतं. सगळ्यात जास्त इथं ब्रेकडाऊन आहे. मग का नाही आलं व्हेकल इथं? कोणतरी रिस्पॉन्सिबल असेल की नाही त्याला? कोणाच्या ताब्यात व्हेकल आहे इथं का नाहीये? साहेब क्रेन आपल्या डिव्हिजनला एक आहे जी क्रिकेटिंगला वापरतात ते, आणि आपण आज सांगा ना. लागतील मग आता कशाला सांगता? सगळं एकदम लोकांचा उदरीत झाल्यानंतर एवढ्या दिवसामध्ये आम्ही दिली असती की नाही तुम्हाला? आणि हे जो तुम्ही मागणी केली नव्हती मी स्वतःहून तुम्हाला दिली, एवढे ब्रेकडाऊन होतात म्हणून. मग तुम्हाला 2 पाहिजे, 3 पाहिजे. जर समजा हे साहेब DFO साहेब त्यांनी व्हेकल्स नाही केली, त्याला 2च्या ऐवजी 4 पाहिजे, 4 घ्या. साहेब बघा कुठल्या स्कीम मधून द्यायच्या, आपण इनोव्हेटिव्ह मधून घ्यायची मुलं तुम्हाला देत आहे, ती मुलं तुम्ही घ्या आणि काम तर सुरू करा ना. बाकी काय पोल वगैरे उभं करायचं लेबरच करतो, त्याला काय हे लागत नाही. फक्त वायर जोडायलाच वायर म्हणून लागतात. कोण एजन्सीचं नाव आता सांगा नाही. मीटिंग तेवढ्यासाठीच नाही, आम्ही पेपरला पण जाहिरात दिली. जाहिरात देऊन होत नाही होत. त्या लोकांना बोलवून घ्यायला लागतं, त्यांची समजूत करायला लागते. पण एजन्सी तुमच्याकडे आहे ना, आमच्याकडे नाही. एजन्सीला बोलून घ्या, आम्ही त्यांना सहकार्य करतो. त्यांना काय सहकार्य पाहिजे ते. पण बघा हा प्रश्न आहे ना, या मीटिंग मध्ये हे झाला पाहिजे. तुम्हाला आता व्हेकल्स किती पाहिजेत सांगा, म्हणजे मी आता दुसऱ्याला जाण्यापूर्वी मी व्यवस्था करतो ते व्हेकल्स देण्यासाठी. आणि मळेवा इथे 4 दिले तर हा चौकोला एक स्वतंत्र गाडी द्या, त्याला मी स्वतंत्र गाडी देतो. पण हे बघा ही जबाबदारी तुमची राहील. नुसतं इथे आपण मोर्चे वगैरे काढून भागत नाही. अशा प्रकारे त्या गाड्या भाड्याने घेतल्या पाहिजे. त्याला किती तो चेक माझ्याकडून घ्या आणि गाड्या त्यांच्या ताब्यात द्या. मग त्यांची सर्व्हिस इम्प्रूव्ह होते की नाही हे आपल्याला कळेल. दोडामारची जबाबदारी तुम्ही घ्या. बांधायचं आहे ते सावंतवाडी तालुक्यानेच करावं. तसेच नसेल तुम्ही मदत करा. मी त्यांना काय सांगितलं, ते पदाधिकारी म्हणून त्याला सांगितलं त्या वाहन चालकांशी बोलवा आणि रिजनेबल रेट त्यांचं 1 महिन्याचं भाडं ऍडव्हान्स देऊ, 15 दिवसाचा ऍडव्हान्स देऊ. 15 दिवस व्यवस्थित काम केलं उरलेला चेक ऍडव्हान्स मध्ये देऊ त्यांना. पंचनामे आले हे तयार झालेले आहे. ते शासनाकडे त्याचा अहवाल गेलेला आहे आणि लवकरच ही मदत ही प्राप्त होईल. आपण 1 रुपयामध्ये इन्शुरन्स ही जी काही स्कीम काढली, यावर्षी जवळजवळ 8,000 कोटी रुपये हे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मिळालेले आहे. इथल्या सुद्धा मी बघेन की किती लोकांनी विमे काढले, त्यांना विम्याचे पैसे मिळतील आणि ज्यांनी विमा काढलेला नसेल त्यांना आपत्ती व्यवस्थापनामधून पैसे देण्याची व्यवस्था करायची. पंचनामे ऑलरेडी पहिल्या टप्प्यातले होऊन गेलेले आहेत. दुसऱ्या टप्प्यामध्ये जे पंचनामे करायला लागतील ते करून घेता येतात. ही प्रक्रिया चालू आहे. पहिल्या टप्प्यातले पंचनामे होऊन हा अहवाल शासनाला गेलेला आहे. ही मदत प्राप्त झाल्यानंतर लगेच त्याचं डिस्ट्रीब्युशन चालू होईल. पूर्वी जो एकदा पूर आला होता त्याच्यामध्ये जे पैसे मिळाले नव्हते ते 100% पैसे हे पाठवण्याची व्यवस्था मी मुंबईहून सातत्याने पाठपुरावा करून केलेला आहे आणि त्याचं स्वतः डिस्ट्रीब्युशन करून ते DBT द्वारे
त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले. वेंगुर्ले शहरातील गाडी अड्डा नाका येथे काल रात्री म्हणजे 26 जुलै रोजी रात्री 11:30 वाजताच्या दरम्यान या ठिकाणी उभादांडा येथील रुग्णवाहिका आणि दुचाकीमध्ये अपघात झाला आणि या अपघातात वेंगुर्ला वीज वितरण विभागाचे कर्मचारी बाळा गावडे यांचा मृत्यू झालेला आहे आणि या नुसार वेंगुर्ले पोलीस स्थानकात रुग्णवाहिका चालक उभादांडा येथील ब्राईन कुस्तान डिसोजा या 22 वर्षीय युवकावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की या ठिकाणी जे वीज वितरण विभागाचे वरिष्ठ तंत्रज्ञ अणसूर येथील रहिवासी बाळा शंभा गावडे व कंत्राटी कामगार संदेश सत्यवान शिरोडकर हे होडावडा येथील रहिवासी आहेत 26 वर्षीय. हे दोघेजण 26 जुलै रोजी रात्री या ठिकाणी वेंगुर्ला गाडी अड्डा येथील विद्युत पुरवठा सुरळीत करण्याच्या कामासाठी जात असताना उभादांडा येथून एका रुग्णाला घेऊन रुग्णवाहिका भरधाव वेगाने वेंगुर्ले बाजारपेठेतून जात होती आणि गाडी अड्डा नाका येथे या दोन्हीमध्ये भीषण अपघात झाला आणि या अपघातात जे बाळा गावडे आहेत यांचा या ठिकाणी मृत्यू झाला. गोवा बांबू येथे या दोघांनाही अधिक उपचारासाठी हलवण्यात आलेले होते आणि यात जे दुसरे अपघातात जे दुसरे होते संदेश सत्यवान शिरोडकर यांच्यावर गोवा बांबू येथे अधिक उपचार सुरू आहेत आणि यानुसार जे रुग्णवाहिका चालक 22 वर्षीय युवक होता ब्राईन कुस्तान डिसोजा याच्यावर वेंगुर्ले पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संपूर्ण प्रकरणाचा अधिक तपास या ठिकाणी वेंगुर्ले पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली वेंगुर्ले पोलीस उपनिरीक्षक दाभोलकर, त्याचप्रमाणे भगवान चव्हाण, त्याचप्रमाणे सुरेश पाटील आणि रूपा वेंगुर्लेकर हे करत आहेत. आता पाहूया सविस्तर बातम्या. तिलारी धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग, शिक्षण मंत्र्यांचा रोख कुणावर आणि नितेश राणे रेल्वे अधिकाऱ्यांवर भडकले. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह. धन्यवाद.